हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करते। आज मी तुमच्यासाठी ही एकदम स्वीट अशी डिश आणलेली आहे। रक्षाबंधन जवळच आलेलं आहे आणि प्रत्येक बहिणीला आता प्रश्न पडला असेल की आपल्या भावासाठी आता गोड काय करायचं, तर त्याच्यासाठीच मी ही आजची रेसिपी आणलेली आहे आणि ती रेसिपी आहे चॉकलेट बॉल्स। बनवायला एकदम सोपी आणि तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी ओरिओचा हा 30 रुपयाचा बिस्किटचा पुडा घेतलेला आहे। तर ती सगळी बिस्किट मी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे। तुम्ही इथं चॉकलेट फ्लेवरचा बिस्किट पण घेऊ शकता। तर एकूण ही 13 बिस्किट आहेत। तर ती सगळी बिस्किट मी आता तोडून घेतलेली आहेत। आणि ती सगळी बिस्किट मी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहेत। आणि याची आता आपल्याला छान अशी पावडर करून घ्यायची आहे। तर मिक्सरमध्ये मी फिरवून याची छान अशी फाईन पावडर करून घेतलेली आहे। हे बघा, मध्ये कुठेही बिस्किटचा तुकडा राहता कामा नये, एकदम छान अशी पावडर करून घ्यायची। आता ही बिस्किटांची पावडर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे। हे बघा, एकदम फाईन अशी पावडर झालेली आहे। आता मी याच्यामध्ये थोडं दूध घातलेलं आहे। जवळजवळ 2 चमचे मी इथं दूध घातलंय आणि हे छान असं मळून घेतलेलं आहे। 2 ते 3 चमचे दुधामध्ये हे बघा छान असा गोळा तयार झालेला आहे। जास्त पातळ नाही करायचं, व्यवस्थित घट्ट असा हा गोळा मळून घ्यायचा आणि त्यातला थोडा भाग घेऊन मी त्याचा हा छान असा छोटा गोळा तयार करून घेतलेला आहे। हे बघा, एकूण 7 गोळे मी करून घेतलेले आहेत आणि नंतर मी हे फ्रीजरमध्ये 10 मिनिटांसाठी ठेवलेले आहेत। आता इथं मी पाणी थोडं उकळवून घेतलंय आणि त्याच्यामध्ये हे 200 ग्रामचे चॉकलेट आहे ते एका भांड्यामध्ये घेऊन त्याच्यावर ठेवलेलं आहे आणि ही चॉकलेट आता मी मेल्ट करून घेणार आहे। बघा, चॉकलेट मेल्ट झालेलं आहे। आणि याच्यामध्ये मी आता जवळजवळ 2 चमचे दूध घातलेलं आहे आणि मी हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा, आपला आता चॉकलेट व्यवस्थित मेल्ट झालेला आहे। आता फ्रीजरमधून हे जे बॉल्स आहेत ते मी काढलेले आहेत। फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये 10 मिनिटं ठेवायचे म्हणजे चांगले कडक होतात। आता हे जे मेल्ट केलेलं चॉकलेट आहे तर त्याच्यामध्ये हा प्रत्येक बॉल आपल्याला डीप करायचा आहे। तर हे बघा, छान असे घट्ट असे हे बॉल तयार झालेले आहेत। तर मी आता चॉकलेटमध्ये व्यवस्थित डीप करून घेते। आणि हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत। तर हे बघा, सगळे मी चॉकलेटमध्ये डीप करून घेतलेले आहेत आणि आता या पुन्हा यांना फ्रीजरमध्ये 5 मिनिटांसाठी ठेवायचं आहे। हे बघा, इथं मी व्हाईट चॉकलेट घेतलेलं आहे आणि डबल बॉयलर मेथडने मी आता हे व्हाईट चॉकलेट वितळून घेणार आहे। हे बघा, चॉकलेट वितळलेलं आहे। चॉकलेट पूर्णपणे वितळून घ्यायचं। आता एका ग्लासामध्ये मी ही पाइपिंग बॅग घातलेली आहे, जी आपण केकच्या डेकोरेशनसाठी वापरतो ती ही पाइपिंग बॅग आहे। तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी स्वच्छ धुवून ती वापरली तरी चालेल। आता मागाशी जे आपण वितळवून घेतलं व्हाईट चॉकलेट, तर ते मी इमिजिएटली लगेच मी हा पाइपिंग बॅगमध्ये घातलेला आहे। इथे जास्त वेळ नाही करायचा, नाही तर चॉकलेट सुकून जातं। आणि कैचीने त्या पाइपिंग बॅगचं टोक आहे ते मी कापून घेतलेलं आहे आणि चॉकलेट पुढे सरकवून घेतलेलं आहे। आणि याने आता आपण त्या चॉकलेट्स बॉलवर डिझाईन करून घेणार आहोत। हे बघा,
एक 5 मिनिटानंतर फ्रीझरमधून हे चॉकलेट बॉल मी काढलेले आहेत. त्याचं जे एक्स्ट्राचं चॉकलेट आहे ते मी काढून टाकलेलं आहे. हे पूर्णपणे थंड असे बॉल्स आहेत. आणि हे जे आपण व्हाईट चॉकलेट घेतलं आहे पायपिंग बॅगमध्ये, तर त्याने आता मी याच्यावर डिझाईन करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तशी तुम्ही याच्यावर डिझाईन करू शकता. तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. बनवायला एकदम सोपे आणि खायला तेवढेच सुंदर असे हे चॉकलेट बॉल्स तयार होतात. तर या रक्षाबंधनला तुम्ही तुमच्या भावासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या भावाला ही रेसिपी नक्की आवडेल याची मला खात्री आहे. आता याच्यावर मी डेकोरेशनसाठी हे डेकोरेशन बॉल्स आहेत व्हाईट कलरचे, तर ते मी लावत आहे. तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावले तरी चालतील. आपले चॉकलेट बॉल्स एकदम चिल्ड असल्यामुळे त्याच्यावरती आपण जे डिझाईन केलं आहे व्हाईट चॉकलेटने ते लगेच सुकून जातं. आणि हे बघा मस्तपैकी असे आपले हे चॉकलेट बॉल्स तयार आहेत. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.